आजच्या काळात माणसाने आपला स्वभाव बदलणं फार गरजेचं झालं आहे, जेणेकरून सगळे लोक पृथ्वीवर समानतेनं राहू शकतील. कोणी कुणाशी भेदभाव करू नये, हेवा बाळगू नये किंवा एकमेकांवर हुकूमत गाजवू नये. सगळ्यांनी एकत्र प्रेमानं आणि सौहार्दाने राहावं. माणूस एकदाही विचार करत नाही की खरं तर त्याचं स्वतःचं काय आहे, तो या जगात काय घेऊन आला आहे. त्याला जे काही मिळालं आहे ते सगळं अंतरिक्ष, आकाश आणि निसर्गाकडूनच मिळालं आहे. मग त्याचं स्वतःचं असं काय आहे जे तो परत मागतो किंवा इतरांवर उपकार गाजवतो? निसर्गाने आपल्याला सर्व काही दिलं आहे.